Today we are discussing about the elements of programming environment. Now, what are the programming environment elements? That is those elements which are required to do the programming in computer. Okay. Here, when we consider the system programming in first era, that is where computer is used or evolved. At that time, it requires some programming, but the instructions are given in the form of machine language. Okay. Here, machine language is nothing but the binary language, which is considered in the form of 0 and 1. And to write the program in that language, now it is very complicated task because the programmer requires very deep knowledge about the binary instructions. That is 0 and 1. Okay. मग एखादा प्रोग्राम जर द्यायचा ठरला, एखादी इन्स्ट्रक्शन जर लिहायची ठरली, तर ती 0-1च्या फॉर्मॅटमध्ये ती इन्स्ट्रक्शन कम्प्युटरला ॲज अ इनपुट म्हणून द्यावी लागायची. आणि स्टार्टिंगला जे कम्प्युटर्स यूज झाले ते कम्प्युटर त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन ऍक्सेप्ट करताना त्या 0-1च्या फॉर्मॅटमध्येच इन्स्ट्रक्शन काय करायचे ऍक्सेप्ट करायचे. ते बाकीच्या फॉर्मॅटमधले इन्स्ट्रक्शन त्या कम्प्युटर्सला त्या ठिकाणी ऍक्सेसिबल नव्हते किंवा ते ऍक्सेस होत नव्हते. बिकॉज इट इज द फर्स्ट टाइम ऑफ दॅट पर्टिक्युलर कम्प्युटर, इट इज द फर्स्ट इव्हॅल्युएशन ऑफ द कम्प्युटर. इट ऍक्सेप्ट ओनली दॅट मशीन इन्स्ट्रक्शन, does not identify other type of languages, other type of words. Now, this complexity of program can be eliminated by considering some symbols corresponding to the given instruction. म्हणजे त्या ठिकाणी काय झालं, एखादी इन्स्ट्रक्शन द्यायची ठरली. सर आपण एक सिंपल एक्झाम्पल कन्सिडर करू. मला 2 नंबरची ऍडिशन करायची. तर जे नंबर होते ते नंबर पण त्यांना बायनरी फॉर्मॅटमध्ये पास करावे लागायचे आणि ऍडिशन साठी जी इन्स्ट्रक्शन कन्सिडर केली जायची ती इन्स्ट्रक्शनचा सुद्धा एक बायनरी कोड त्यामध्ये रिप्रेझेंट केला जायचा आणि तो कोड त्या ठिकाणी काय करायचा, त्या मशीनला ऍज अ इनपुट म्हणून पास करायचं आणि त्यानुसार त्याचं प्रोसेसिंग काय केलं जातं, त्या मशीनवरती परफॉर्म केलं जायचं. मग आता याच्यामध्ये एखादा बीट जरी इकडे तिकडे झाला तरी काय होणार, तुमचे ऍडिशन चुकणार, तुमचा नंबर चुकणार किंवा ती इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी रॉंग असणार. मग ते एरर आयडेंटिफिकेशन सुद्धा त्या ठिकाणी काय झालं, कॉम्प्लिकेटेड झालं. वी कांट आयडेंटिफाय द एरर इन दॅट 0-1 because it is very complicated instruction, that is the machine instruction. Now we can call it as a binary instruction or machine language. Now to solve these problems of programming, we consider a symbolic form of a language. That is, we consider the instruction add, we consider one symbol corresponding to that add instruction. The instruction like symbol vaparla. Now that symbols are in the form of English words. Our alphabet should be used in that particular instruction. That is ABCD जे words आहे, alphabets आहे, हे अल्फाबेट त्या इन्स्ट्रक्शन फॉर्म करण्यासाठी यूज केलंय. नाउ वी कन्सिडर द ग्रुप ऑफ सच अल्फाबेट्स, दॅट इज वी कॉल इट एज अ सिम्बॉल. वी कन्सिडर ऍड, ADD, इट इज अ इन्स्ट्रक्शन. आणि ऑलरेडी ही इन्स्ट्रक्शन आधी कशी वापरली जायची, 0-1च्या फॉर्मॅटमध्ये यूज केली जायची. आता ह्या इन्स्ट्रक्शनला तुम्ही ऍड हा सिम्बॉल यूज करणार. नाउ अकॉर्डिंग टू द सिम्बॉल वी इझिली आयडेंटिफाय विच ऑपरेशन्स विल बी टेक्स प्लेस ऑन द गिव्हन इन्स्ट्रक्शन. दिलेल्या इन्स्ट्रक्शन मध्ये कोणते ऑपरेशन्स परफॉर्म होत आहे हे त्या ठिकाणी तो सिम्बॉल रीड केल्यानंतर इझिली काय होतं, आयडेंटिफाय होतं. नाउ here one thing is nothing but that is the variables which are given in the form of binary, they are also represented with the help of symbol also. And the memory registers, they are also represented in the machine language. Now corresponding to that registers we can consider one symbol also. त्या ठिकाणी register memory जी वापरली जायची इन्स्ट्रक्शन साठी, त्या रजिस्टर मेमरीला सुद्धा काय केलं या ठिकाणी, किंवा त्याचा जो काही कोड होता तो कोड सुद्धा या ठिकाणी काय केला, सिम्बॉलिक फॉर्मॅटमध्ये कन्सिडर केलं. मग जे सिम्बॉलिक एन्व्हायरमेंट आहे किंवा जी सिम्बॉलिक लँग्वेज एक ह्याच्या पद्धतीने जी तयार झाली, मग आता तिथे व्हेरिएबल्सचे नावं आले, म्हणजे तो सिम्बॉल आला. सपोज मला ए आणि बी ची ऍडिशन करायचे, तर मी ऍड नावाची इन्स्ट्रक्शन घेतली, म्हणजे ऑपरेशन झालं, हे ऍड हे एक ऑपरेशन आलं, बरोबर. ते इन्स्ट्रक्शनला नाव तिथं दिलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मला ज्या नंबरची ऍडिशन करायची ते नंबर मी कुठल्या तरी व्हेरिएबलला असाइन करणार आहे. मग त्या व्हेरिएबल ते सुद्धा एक सिम्बॉल त्या ठिकाणी तयार झालं. आणि मी रजिस्टर जे म्हटलं की मी त्या रजिस्टरला त्या ठिकाणी जेव्हा मशीन इन्स्ट्रक्शन मध्ये द्यायचं, तो बायनरी फॉर्मॅटमध्ये तो रजिस्टर रिप्रेझेंट करावा लागायचा. बट नाउ वी कॅन कन्सिडर दॅट रजिस्टर इन द फॉर्म ऑफ अ पर्टिक्युलर सिम्बॉल इन इंग्लिश वर्ड. That is, we call it as a register, B register, C register, or D register. These 4 type of registers can be used in that particular symbolic form. Now we combine this instruction. त्या इन्स्ट्रक्शन्स काय केल्या, कंबाईन केल्या आणि त्याची एक किंवा हे सिम्बॉल एकत्र करून त्याची इन्स्ट्रक्शन तयार केली टू ऍड द नंबर. नाउ सच अ सिम्बॉलिक लँग्वेज इज कॉल्ड ऍज द असेंबली लँग्वेज. अँड वी compile or we execute that assembly instruction. For that purpose we required one special type of a program. That program is called as the assembler. Okay, हा assembler म्हणजे हा डायरेक्ट assembler या ठिकाणी नाही कन्सिडर करत आहे आपण. Assembler it is one of a program
Now, the task of this program is nothing but to translate the assembly instruction in the form of machine instruction. असेंबलर हा एक असा प्रोग्राम आहे की जो काय करतो, असेंब्ली लँग्वेज मधला जो प्रोग्राम आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता असेंब्ली लँग्वेज इन्स्ट्रक्शन जे असतील असेंब्ली लँग्वेजचा प्रोग्राम ऍज अ इनपुट म्हणून या असेंब्लरला पास केला आणि त्यानंतर असेंब्लर कडनं जे आउटपुट मिळतं ते मशीन लँग्वेज इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी मिळतं. म्हणजे आपला टास्क इथे किती सिंपल झाला बघा. जेव्हा तो असेंब्लर तुम्ही राईट करता, असेंब्लर त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली काय करेल, तुमची जी ऍड इन्स्ट्रक्शन आहे ती सिम्बॉलिक फॉर्मॅटमध्ये आहे, ती कम्प्युटरला त्यावेळेस अंडरस्टँड होणार नाही. किंवा तुम्ही आत्ताचे जरी मशीन्स कन्सिडर केले, ऍड इन्स्ट्रक्शन इट इज नॉट डायरेक्टली अंडरस्टूड बाय द कम्प्युटर सिस्टीम. इट आयडेंटिफाय और इट नो ओनली अ बायनरी इन्स्ट्रक्शन फॉर्मॅट. कम्प्युटर सिस्टीमला बायनरीचाच फॉर्मॅट फक्त समजतो, तो दुसऱ्या कुठल्याही लँग्वेज मधला फॉर्मॅट तो आयडेंटिफाय करू शकत नाही. For that purpose, we require the particular translator, and here assembly language translated into the machine language. For that purpose, we required one specific program. That program is called as the assembler. Assembler त्याला म्हटलं जातं. आता ह्या assembler मुळे तुमचं एक काम सोपं झालं. तुम्ही प्रोग्राम लिहिताना बायनरी इन्स्ट्रक्शन मध्ये प्रोग्राम लिहिणार नाही. आता तो प्रोग्राम जो असेल तो तुमचा सिम्बॉलिक फॉर्मॅट मधला प्रोग्राम असेल आणि हा सिम्बॉलिक फॉर्मॅट मधला प्रोग्राम असेंब्लर कडनं डायरेक्टली मशीन लँग्वेज कडे पास होणार आहे, मशीन लँग्वेज मध्ये कन्वर्ट होणार आहे आणि नंतर ती मशीन लँग्वेज काय होईल तुमची त्या ठिकाणी त्या कम्प्युटर कडनं एक्झिक्यूट केली जाते. दॅट इज नथिंग बट द असेंब्लर. दिस इज द फर्स्ट एलिमेंट इन दॅट पर्टिक्युलर प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही असेंब्ली प्रोग्राम ऍज अ इनपुट म्हणून द्याल त्या वेळेस तुम्हाला हा असेंब्लर पहिले काय करावा लागतो, त्या ठिकाणी सिस्टीम कडनं एक्झिक्यूट करावा लागतो आणि तो एक्झिक्यूट झाल्यानंतर तुमचा प्रोग्राम मशीन इन्स्ट्रक्शन मध्ये ट्रान्सलेट होतो आणि नंतर ती मशीन काय करेल, तुमचा प्रोग्राम एक्झिक्यूट करेल. दॅट इज नथिंग बट द असेंब्लर. नाउ सेकंड एलिमेंट इज नथिंग बट द लोडर. You are very well about the loader and linker. What is the task of that loader? Loader काय काम करतो किंवा लोडरचा टास्क काय आहे, तो टास्क या ठिकाणी फक्त मी स्पेसिफाय करतोय. दॅट इज द लोडर इज अ प्रोग्राम used by operating system to load program from secondary to memory so as to be executed. Every program is loaded into the computer main memory, then and then it is executed till it is not executed. तुम्ही एखादी साधी फाईल जरी ओपन करायला गेलात, ती फाईल ओपन होण्या अगोदर त्या फाईलला मेन मेमरी मध्ये लोड होणं गरजेचं आहे. त्या फाईलच्या करस्पॉन्डिंगचा जो प्रोग्राम असेल तो मेन मेमरी मध्ये येणं आधी गरजेचं असतं, तरच तुमची फाईल ओपन होते. तोपर्यंत फाईल ओपन होत नाही. इट इज जस्ट स्टोर्ड ऑन दॅट इज द इट्स प्रेझेन्स ऑन द सेकंडरी डिस्क. It is not loaded in the main memory, then no operation will be takes place on the corresponding file. When we open the file, it is loaded into the main memory, then open it and we can do the operations on that particular file. ती फाईल नंतर तुम्हाला अपडेट करता येते किंवा तुम्हाला जे काही ऑपरेशन्स त्या फाईल वरती करायचे ते तुम्ही करू शकता. नाउ द लोडिंग टास्क इज डन बाय दिस पर्टिक्युलर लोडर. इट इज ऑल्सो वन ऑफ द प्रोग्राम. लोडर हा सुद्धा एक प्रोग्राम आहे. लोडर मध्ये वेगळं काही नाहीये. लोडर हा एक कुठला हार्डवेअरचा पार्ट नाहीये. आपण हे जे कंपोनंट बघतो हे सगळे प्रोग्राम्स आहेत. हे सगळे प्रोग्रामचे त्या ठिकाणी त्या एन्व्हायरमेंट मधले असलेले प्रोग्राम आहेत, त्यांचा तो टास्क त्यांना त्या ठिकाणी असाइन केलेला आहे. ओके. लोडर हा ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही डबल क्लिक करता त्यावेळेस तो लोडर ऑटोमॅटिक एक्झिक्यूट होतोय आणि तो एक्झिक्यूट करून काय करतो, ती फाईल त्या ठिकाणी मेन मेमरीला लोड करण्याचं काम करणार आहे. नाउ हिअर वी कॅन सी दॅट इज द ऑब्जेक्ट प्रोग्राम ऑन द सेकंडरी स्टोरेज. तुमचा जो काही ऑब्जेक्ट प्रोग्राम असेल तो ऑब्जेक्ट प्रोग्राम सेकंडरी स्टोरेज वरती त्या ठिकाणी अवेलेबल असतो. हा सेकंडरी स्टोरेज वरनं ऑब्जेक्ट प्रोग्राम लोडर थ्रू पुढे लोड केला जातो प्रोग्राम इन अ मेन मेमरी. तोच ऑब्जेक्ट प्रोग्राम तुमचा मेन मेमरीवरती काय होईल, लोड केला जाईल आणि तो जेव्हा मेन मेमरीवरती लोड होतो त्यानंतर तो ऑब्जेक्ट प्रोग्राम त्या ठिकाणी काय केला जाऊ शकतो, तुमचा एक्झिक्यूट केला जाऊ शकतो. दॅट इज द टास्क ऑफ लोडर. इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. जर तुमच्याकडे लोडर प्रोग्राम नसेल, कम्प्युटर सिस्टीम मध्ये लोडर प्रोग्राम अवेलेबल नसेल, देन वी कांट डू एनिथिंग ऑन युअर कम्प्युटर सिस्टीम. तुमची कम्प्युटर सिस्टीम कुठलाही प्रोग्राम एक्झिक्यूट करू शकणार नाही किंवा कुठलीही फाईल त्या ठिकाणी ते एक्झिक्यूट करू शकणार नाही. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट प्रोग्राम इन अवर प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट शुड बी कन्सिडर. नाउ सेकंड वन इज नथिंग बट द लिंकर. तुम्ही साधा एक सीचा प्रोग्राम कन्सिडर करा. सीच्या प्रोग्राम मध्ये तुम्ही पहिलं स्टेटमेंट लिहिता हॅश इन्क्लूड. ओके. सीच्या प्रोग्राम मध्ये पहिलं स्टेटमेंट काय देता तुम्ही, हॅश इन्क्लूड stdio.h आणि दुसरी एक फाईल तुम्ही समजा math.h ती इन्क्लूड केलेली असते. मग हे हॅश इन्क्लूड stdio.h याचं काम काय किंवा ही फाईल कशासाठी त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. वी कॅन यूज सम बिल्ट इन प्रोग्राम, बिल्ट इन फंक्शन्स इन युअर करंट प्रोग्राम. तुम्ही जो प्रोग्राम राईट करता त्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी यूज एक्झिस्ट असलेले फंक्शन्स त्या ठिकाणी वापरता. नाउ हिअर वी कॅन कन्सिडर द सिम्पल printf फंक्शन. We take the input, we can consider the scanf function. These are the built-in function, library function, which are used in your program. Then everything in the computer system is the programmable.
कम्प्युटर सिस्टीम मध्ये कुठलीही गोष्ट जर तुम्हाला यूज करायची असेल तर तिच्या करस्पॉन्डिंग कोड त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण कम्प्युटर सिस्टीम स्वतः काही इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी प्रिपेअर करू शकत नाही. ऑल इन्स्ट्रक्शन्स आर गिव्हन इन द फॉर्म ऑफ प्रोग्रामिंग स्टेटमेंट टू द कम्प्युटर. Okay, now here printf function, it is the library function. Now you know very well the function requires corresponding body to execute. आपण युजर डिफाईन फंक्शन पण त्या ठिकाणी स्टडी केले सी लँग्वेज मधले. तर तिथे तुम्हाला काय लागतं, एखादं फंक्शन तुम्ही जर कॉल करता तर ते फंक्शन कॉल करत असताना त्या फंक्शनची बॉडी त्या ठिकाणी एक्झिक्यूट होणं गरजेचं आहे. ते फंक्शन त्या ठिकाणी कुठेतरी डिफाईन केलेलं असलं पाहिजे, तर त्या फंक्शनला कॉल जाऊ शकतो, ते फंक्शन त्या ठिकाणी एक्झिक्यूट होऊ शकतं. बरोबर. मग त्याच पद्धतीने प्रिंटफ फंक्शन आपण लायब्ररी फंक्शन म्हणतो ना, इट इज द स्टँडर्ड इनपुट आउटपुट फंक्शन. नाउ इट इज डिफाईन इन दॅट stdio.h हेडर फाईल. मग त्या फंक्शनची डेफिनेशन ज्या फाईल मध्ये आहे ती फाईल तुमच्या मेन प्रोग्रामला काय करायची, तुम्हाला लिंक करणे गरजेचं असतं. जर ती फाईल तुमच्या मेन प्रोग्रामला लिंक झाली तरच तुमचं प्रिंटफ फंक्शन तुमच्या प्रोग्राम मध्ये एक्झिक्यूट होईल. अदरवाइज इट इज नॉट पॉसिबल टू एक्झिक्यूट दॅट फंक्शन. दॅट्स वाय दॅट प्रिंटफ फंक्शन इज लिंक टू युअर फाईल. तुमच्या मेन प्रोग्राम फाईलला ते प्रिंटफ फंक्शनची फाईल काय होते, लिंक केली जाते. ही डायरेक्ट लिंक होत नाही. हा टास्क कुणाकडनं हँडल केला जातो, तुमचा ह्या लिंकर प्रोग्राम कडनं हँडल केला जातो. दॅट इज इट इज अ प्रोग्राम दॅट टेक्स वन ऑर मोर ऑब्जेक्ट्स जनरेटेड बाय द कंपायलर अँड कंबाईन देम इनटू अ सिंगल एक्झिक्युटेबल प्रोग्राम. अशा मल्टिपल फाईल्स आहेत. तुमचं प्रिंटफ आणि स्कॅनएफ ह्या फंक्शनच्या डेफिनेशन एका फाईलमध्ये आहे. तुम्ही तिथे स्क्वेअर रूट कॅल्क्युलेट करण्यासाठी एक मॅथ फंक्शन वापरलं, त्या मॅथ फंक्शनची फाईल दुसऱ्या कुठल्या तरी लायब्ररी फाईलला आहे, math.h लायब्ररी फाईलला आहे. बरोबर. त्यानंतर तुम्ही एखादं स्ट्रिंग रिलेटेड फंक्शन यूज करता, ते stdlab.h हेडर फाईलला ते फंक्शन आहे. मग इथे तुम्ही 3 वेगवेगळ्या हेडर फाईल्स काय केल्यात, कंबाईन केल्यात. मग आता ह्या तिन्ही हेडर फाईल 3 सेपरेट ठिकाणी ठेवून चालणार नाही. त्या तिन्हांनाही एकत्र करावे लागेल. तुमच्या मेन प्रोग्रामला त्या बाइंड करावे लागतील, कंबाईन करावे लागेल आणि हा जो टोटल एक प्रोग्राम क्रिएट होईल, दॅट इज द एक्झिक्युटेबल प्रोग्राम अँड दिस टास्क इज हँडल विथ द हेल्प ऑफ लिंकर. सोर्स प्रोग्राम मध्ये तुमच्या सगळ्या फाईल्स असतील, डिफरंट फाईल्स त्या ठिकाणी तुम्ही वापरलेले असतील. ऑल द फाईल्स लिंक्स टू इच अदर अँड देन एक्झिक्युटेबल प्रोग्राम विल बी फॉर्म. तुमचा जो एक्झिक्युटेबल प्रोग्राम असेल त्या एक्झिक्युटेबल प्रोग्राम मध्ये ह्या सगळ्या फाईल्स काय असणार आहे, त्या ठिकाणी लिंक केलेले असतात. बघा, तुम्ही सीचा प्रोग्राम 4 लाईनचा प्रोग्राम लिहिता, कंपाईल केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला 400 ते 500 लाईन दिसतात. 4 लाईनच्या प्रोग्रामचे 400-500 लाईन कशा होऊ शकतात? इट इज नॉट पॉसिबल. नाउ इट कॅन बी डन, दॅट इज आफ्टर लिंकिंग ऑल द फाईल्स इनटू अ सिंगल युनिट. सगळ्या फाईल काय झाल्या तुमच्या त्या एका सिंगल युनिट मध्ये, एका सिंगल प्रोग्राम मध्ये काय झालं, कंबाईन झालं. त्यामुळे तुमच्याकडे लिंक झालेल्या किंवा कंपाईल झालेल्या तेवढ्या नंबर ऑफ लाईन्स त्या ठिकाणी दिसतात. दॅट इज द टास्क ऑफ लिंकर. इट लिंक्स ऑल फाईल्स इनटू अ सिंगल फाईल, दॅट इज द एक्झिक्युटेबल प्रोग्राम विल बी फॉर्म. दिस इज द most important part in our programming environment. Now next environment is nothing but the compiler. You know very well what is the task of compiler. In simple way, in simple definition, that is the high level instructions, high level language instructions are translated into the low level language instruction, that is called as the compiler. हा एक ट्रान्सलेटर आहे. बरोबर. जो हाय लेवल लँग्वेज मध्ये, सोर्स लँग्वेज जे असेल, हाय लेवल लँग्वेज आपण ज्याला म्हणू शकतो, ती सोर्स लँग्वेजची इन्स्ट्रक्शन तो ऍक्सेप्ट करणार, तिला कंपाईल करणार. कंपाईल करतोय म्हणजेच काय करतोय, तो ट्रान्सलेट करतोय. कोणत्या लँग्वेज मध्ये, टार्गेट लँग्वेज मध्ये. नाउ इट इज द ऑब्जेक्ट कोड. ऑब्जेक्ट कोड इट इज इन द सेन्स दॅट इज समटाइम्स वी कॉल इट एज अ असेंब्ली इन्स्ट्रक्शन असतील किंवा त्या मशीन इन्स्ट्रक्शन असतील. दॅट इज द बायनरी फॉर्मॅट ऑफ द लँग्वेज. अशा पद्धतीने ह्या कंपायलरचा टास्क त्या ठिकाणी काय केलं जातं, परफॉर्म केलं जातं. जेव्हा जेव्हा तुम्ही प्रोग्राम एक्झिक्यूट करा, तेव्हा तेव्हा तो प्रोग्राम एक्झिक्यूट होण्या अगोदर कंपाईल होणं गरजेचं असतं. तुम्ही सी लँग्वेज मध्ये पहिल्यांदा जीसीसी वापरलं, कंपाईल केला, म्हणजे तुम्ही एक ऑब्जेक्ट फाईल बनवली, टार्गेट कोड बनवलं आणि त्यानंतर तो टार्गेट कोड मेन मेमरीला लोड करून एक्झिक्यूट केला. डायरेक्टली सोर्स प्रोग्राम तुमचा एक्झिक्यूट होणार नाही, बिकॉज इट डज नॉट अंडरस्टूड बाय द कम्प्युटर system. So to understand this computer, understand to the computer, first of all we need to translate our source code in the form of target code, in the form of object code. The task is done by this compiler. That is nothing but the compiler. This is another element used in our computer system in the given environment. Okay. Now next thing is nothing but that is macro preprocessor. What is the macro and what is the macro preprocessor? In this particular case here, when we consider macro is a single line abbreviation of a group of statements. तुम्ही आतापर्यंत हॅश इन्क्लूड बघितलं, हॅश डिफाईन बघितलं, म्हणजे जिथे जिथे तुम्हाला हॅश आलेला आहे
Now these things are nothing but the macros. They are a small single line abbreviation. तो एक single line code आहे, but it has some statements under that particular single line abbreviation. त्या सिंगल लाईन मध्ये काही नंबर ऑफ स्टेटमेंट्स काय केले जातात, इन्क्लूड केले जातात. नाउ दोज स्टेटमेंट्स विच आर ऑकर मल्टिपल टाइम्स इन युअर प्रोग्राम. तुमच्या प्रोग्राम मध्ये ते स्टेटमेंट, तो ग्रुप जो आहे त्या स्टेटमेंटचा ग्रुप, तो पुन्हा पुन्हा येतोय. नाउ वी कॅन कन्सिडर दॅट ग्रुप इनटू अ सिंगल लाईन. तो ग्रुप काय करायचा, एक बाजूला तो ग्रुप त्या ठिकाणी राईट करायचा आणि त्या पर्टिक्युलर ग्रुपला एक स्पेसिफिक नेम असाइन करायचं. नाउ दॅट स्पेसिफिक नेम इज नथिंग बट द मॅक्रो, अँड दिस मॅक्रो इज यूज टू रिप्रेझेंट दॅट ग्रुप. आता तो मॅक्रो तुम्ही जिथे जिथे यूज कराल त्या त्या ठिकाणी त्या पर्टिक्युलर ग्रुप ऑफ स्टेटमेंट्सचा काय केलं जातो, एक्सपान्शन त्या ठिकाणी दिलं जातं. ते नंबर ऑफ स्टेटमेंट्स त्या ठिकाणी काय केलं जातात, रिप्लेस केले जातात. नाउ दॅट इज नथिंग बट द मॅक्रो. Okay, now we can discuss that macro in detail in our next topic also. Now here we consider the definition of that macro only, that is it is single line abbreviation for a group of statement. एक particular statement चा group आहे आणि त्या ग्रुपला आपण काय केलं, एक नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आपल्याला जिथे जिथे तो स्टेटमेंटचा ग्रुप यूज करायचा आहे तर सगळे स्टेटमेंट तिथे राईट न करता तुम्ही काय यूज करणार, फक्त त्या करस्पॉन्डिंग ग्रुपचं नाव त्या ठिकाणी वापरणार. जसं की आपण फंक्शन कन्सिडर करतो, फंक्शन डिफाईन करताना एकाच ठिकाणी डिफाईन केलं जातं, बरोबर. परंतु जिथे जिथे तुम्हाला त्याला कॉल करायचं आहे तिथे तिथे ते फंक्शन काय होतं, त्या ठिकाणी कॉल केलं जातं. जिथे जिथे फंक्शनचा यूज करायचं आहे, कोड तिथे एक्झिक्यूट करायचा आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला ते फंक्शन काय करायचं, तिथे कॉल करायचं. ओके, दॅट इज नथिंग बट द मॅक्रोस. मॅक्रो वेगळे आहेत आणि फंक्शन वेगळे आहेत, दोन्ही कंबाईन होऊ शकत नाही. ओके, मॅक्रो इट इज अ स्मॉल सेट ऑफ अ प्रोग्राम. फंक्शन मध्ये तुमचा प्रोग्रामचा सेट हा मोठा असतो. इट इज अ लार्ज सेट ऑफ प्रोग्राम वी कॅन से. Now, next thing is nothing but to handle these particular macros, to perform the operations on these particular macros, we need to consider macro preprocessor. याला काय यूज करावं लागेल आपल्याला, मॅक्रो प्रेप्रोसेसरचा यूज करावा लागतो. नाउ हियर वी कॅन कन्सिडर द मॅक्रो प्रेप्रोसेसर, दॅट इज वी हँडल द मॅक्रो. बिफोर हँडलिंग द मॅक्रो दे कॅन बी प्रोसेस्ड बाय सम अनदर प्रोसेसर. तुमचा प्रोग्राम हा कंपायलरला पास होण्या अगोदर तो एका प्रोसेसरला पास केला जातो. त्या प्रोसेसरचं नाव आहे मॅक्रो प्रेप्रोसेसर. जर प्रोग्राम मॅक्रो प्रेप्रोसेसर कडे पास होतोय त्यावेळेस तुमचे जे मॅक्रोज त्या ठिकाणी डिफाईन केलेले असतील त्या मॅक्रोजला त्या ठिकाणी काय केलं जातं, प्रोसेस केलं जातं. म्हणजे बिफोर कंपायलेशन मॅक्रो विल बी प्रोसेस. म्हणजे ऍक्च्युअल प्रोसेस जी आहे ती कंपायलर कडे आहे, बट बिफोर द compiler we can execute one type of processor. That processor is nothing but the macro preprocessor. Now that macro preprocessor performs the processing of this macro. मग काय प्रोसेसिंग तो करतोय, मग जे काही इन्स्ट्रक्शन त्या मॅक्रो मध्ये आलेले असतील, जिथे जिथे तो मॅक्रो तुम्ही कॉल केला म्हणजे जिथे जिथे त्या मॅक्रोचं नाव तुम्ही दिलेलं आहे, नाव इट एक्सपांड करायचं म्हणजेच काय, तो ग्रुप ऑफ स्टेटमेंट जे आहेत, जेवढे ग्रुप स्टेटमेंटचा ग्रुप त्या ठिकाणी आहे, सपोज 4 लाईनचा ग्रुप आहे, बरोबर. तुम्ही त्या 4 लाईनच्या ग्रुपला त्या ठिकाणी नाव दिलं, सपोज से इन्स्ट्रक्शन, किंवा त्या ठिकाणी आपण इन्क्रीमेंट म्हणूया. मॅक्रोला नाव काय देतोय मी, इन्क्रीमेंट नावाचा मॅक्रो आहे. मी 4 ठिकाणी इन्क्रीमेंट असं 4 वेगवेगळ्या लोकेशनला माझ्या प्रोग्राम मध्ये तो मॅक्रो काय केला, यूज केलाय, मॅक्रोचं नाव यूज केलंय. मग प्रे प्रोसेसर काय करतो, जिथे जिथे तो इन्क्रीमेंट नावाचा मॅक्रो दिसतोय त्या त्या ठिकाणी त्या इन्क्रीमेंट नावाच्या मॅक्रोच्या अंडर जे 4 स्टेटमेंट आहेत त्या प्रत्येक कॉलच्या ठिकाणी ते 4 स्टेटमेंट काय होतात, रिप्लेस होतात. म्हणजे माझा एक्झिस्टिंग प्रोग्राम जो होता मॅक्रो विथ मॅक्रोचा, त्या ठिकाणी त्या प्रोग्राम मध्ये 10 स्टेटमेंट होते असं आपण कन्सिडर करू. त्या 10 स्टेटमेंट मध्ये मी काय केलंय, 3 वेळेस तो इन्क्रीमेंट मॅक्रो कॉल केलेला आहे, बरोबर. त्या 10 स्टेटमेंट मध्ये मी 3 वेळेस तुमचा इन्क्रीमेंट मॅक्रो काय केलेला आहे, कॉल केलाय. आणि त्या इन्क्रीमेंट मॅक्रोच्या अंडर माझे किती स्टेटमेंट आहेत, त्या ठिकाणी 4 स्टेटमेंट आहेत. इन्क्रीमेंट मॅक्रोच्या अंडर 4 स्टेटमेंट आहेत, लक्षात ठेवा. मग मी 3 ठिकाणी तो मॅक्रो कॉल करतोय, म्हणजेच त्या ठिकाणी जेव्हा माझा मॅक्रो एक्सपांड होतो, तो मॅक्रो एक्सपांड झाल्यानंतर प्रत्येक एका ठिकाणी ते 4 स्टेटमेंट रिप्लेस होतात. मग 10 लाईनचा जो प्रोग्राम आहे तो 10 लाईनचा प्रोग्राम आफ्टर मॅक्रो एक्सपान्शन किती होणार आहे, 3 लाईन आपण सोडून देऊ, फक्त 7 लाईन मेन प्रोग्रामच्या कन्सिडर करू. आणि ज्या 3 लाईन होत्या मॅक्रो कॉलच्या त्या 3 लाईन रिप्लेस झाल्या 4 लाईन, त्या 12 लाईन्स त्या ठिकाणी इन्क्रीज झाल्या. ओके, आणि तुमच्या एक्झिस्टिंग 7 लाईन मेन प्रोग्रामच्या, म्हणजे 12 आणि ह्या 7 लाईन, अशा टोटल 19 लाईनचा प्रोग्राम काय झाला तुमचा त्या ठिकाणी तयार झाला. आता जो 19 लाईनचा प्रोग्राम दिसतोय तो प्रोग्राम त्या ठिकाणी विदाउट मॅक्रो आहे, असेंब्ली प्रोग्राम विदाउट
मॅक्रो. आणि आधीचा जो प्रोग्राम मी तुम्हाला सांगितला होता 10 लाईनचा प्रोग्राम, तो कोणता प्रोग्राम होता? असेंब्ली प्रोग्राम विथ मॅक्रो होता. म्हणजे तिथे मॅक्रोज होते. परंतु तो मॅक्रो प्रेप्रोसेसर कडनं काय झाला? प्रोसेस झाला. ते मॅक्रो प्रोसेस झाले, म्हणजे ते मॅक्रो एक्सपांड झाले आणि ते एक्सपांड झाल्यानंतर असेंब्ली प्रोग्राम विदाउट मॅक्रो काय झाला त्या ठिकाणी? क्रिएट झाला. अशा पद्धतीने ह्या मॅक्रो प्रेप्रोसेसरचा टास्क त्या ठिकाणी हँडल केला जातो. नाउ आफ्टर परफॉर्मिंग दिस मॅक्रो प्रेप्रोसेसिंग देन वी कॅन पास अवर प्रोग्राम टू द कंपायलर. त्यानंतर हा प्रोग्राम तुमच्या कंपायलर कडे पास होतो. तो प्रोग्राम ट्रान्सलेशनला दिला जातो. त्याच्या अगोदर हे प्रोसेसिंग काय केलं जाईल? तुमचं परफॉर्म केलं जाईल. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट वेअर वी कॅन यूज द मॅक्रोज इन युअर प्रोग्राम. जेव्हा जेव्हा तुमच्या प्रोग्राममध्ये मॅक्रोज यूज होतील त्यावेळेस हा प्रेप्रोसेसर त्या ठिकाणी कंपल्सरी एक्झिक्यूट झालेला असतो. नाउ नेक्स्ट थिंग इज नथिंग बट द इंटरप्रेटर. आता इंटरप्रेटर आणि कंपायलर बोथ can perform the same task, that is the conversion of high level language instruction in the form of low level language instruction. Now here we can consider interpreter. It is a program that executes the instruction written in high level language. आता इथे हाय लेवल लँग्वेजच्या इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होत आहेत. मी ट्रान्सलेशन जे परफॉर्म केलं जातं ते सडनली ते ट्रान्सलेशन त्या ठिकाणी परफॉर्म होत आहे. म्हणजे एक एक इन्स्ट्रक्शन कंपायलर ऍट अ टाइम होल प्रोग्राम ट्रान्सलेट करतं आणि तो ट्रान्सलेट झाल्यानंतर पुढे एक्झिक्युशनला पाठवला जातो. बट इन केस ऑफ द इंटरप्रिटर इट ऍक्सेप्ट और इट टेक सिंगल लाईन ऍज अ इनपुट. सिंगल लाईन हाय लेवल लँग्वेजची काय केली जाते? सिंगल इन्स्ट्रक्शन ऍक्सेप्ट केली जाते. ती सिंगल इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी काय केली जाते? कन्वर्ट केली जाते, ट्रान्सलेट केली जाते लो लेवल इन्स्ट्रक्शन फॉर्मॅटमध्ये, एक्झिक्यूट केली जाते आणि त्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन काय केली जाते? त्यामध्ये ऍक्सेस केली जाते. नाउ वी कॅन सी दिस पर्टिक्युलर एक्झिक्युशन सायकल ऑफ द इन्स्ट्रक्शन of that interpreter, that is fetch the instruction, then decode the instruction to determine the operations to be performed. कोणतं ऑपरेशन त्या ठिकाणी परफॉर्म करायचंय त्याचं डिकोडिंग त्या ठिकाणी केलं जाईल आणि ती इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट केली जाते. आता एक्झिक्यूट झाल्यानंतर परत तो काय करेल? त्याचा पीसी जो आहे, पीसी इन द सेन्स दॅट इज द प्रोग्राम काउंटर विच कंटेन्स द ऍड्रेस ऑफ नेक्स्ट इन्स्ट्रक्शन. हा जो पीसी या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, मी म्हटलंय पीसी इज अपडेटेड, दॅट इज इट इज द प्रोग्राम काउंटर. इट कंटेन्स द ऍड्रेस ऑफ नेक्स्ट इन्स्ट्रक्शन. पुढची हाय लेवल इन्स्ट्रक्शन कुठल्या ऍड्रेसला स्टोर आहे तो ऍड्रेस या ठिकाणी काय केला जातो? पीसी मध्ये घेतला जातो. मग जेव्हा करंट एक्झिक्युशन कम्प्लीट होईल, करंट इन्स्ट्रक्शन त्या इंटरप्रिटर कडनं एक्झिक्यूट कम्प्लीट होतं, त्यावेळेस तो काय करतो? या ठिकाणी पीसी अपडेट करतो. म्हणजे पीसी मध्ये पुढची इन्स्ट्रक्शन कोणती एक्झिक्यूट करायची ती इन्स्ट्रक्शनचा ऍड्रेस फेच केला जातो आणि नंतर परत तो इंटरप्रिटरला काय केलं जातं? पास केला जातो. अशा पद्धतीने एक एक स्टेटमेंट, एक एक इन्स्ट्रक्शन त्या प्रोग्रामची काय होते? एक्झिक्यूट होते. आणि ती इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट झाली की त्याच्यानंतर तो पुढची इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी फेच करतो. म्हणजे एक एक इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी कंप्लीट करत जाईल. कंपायलर मध्ये होल प्रोग्राम ऍट अ टाइम ट्रान्सलेट होतो आणि नंतर तो ऍट अ टाइम त्या ठिकाणी एक्झिक्यूट केला जातो. नाउ हिअर there are two ways to run the program written in the high level language. The most common is to compile the program. The other method is to pass the program through an interpreter. म्हणजे एक तर तुम्ही कंपायलर कडनं पण प्रोग्राम एक्झिक्यूट करू शकता किंवा एक तर इंटरप्रिटर कडनं पण प्रोग्राम एक्झिक्यूट करू शकता. नाउ द डिफरन्स बिटवीन these two is nothing but here compiler can be used where the program is expert. त्याला त्या ठिकाणी प्रत्येक लाईनचं आउटपुट जेव्हा प्रोग्रामरला चेक करायचं नसेल त्यावर तुम्ही डायरेक्टली काय करू शकता? कंपायलरचा यूज करू शकता. इंटरप्रिटर इट इज यूज बाय द बिगिनर ऑफ द प्रोग्रामर. जे प्रोग्रामर नवीन प्रोग्रामिंग त्या ठिकाणी करताय किंवा नवीन प्रोग्रामर्स असतील, प्रत्येक लाईनचं इनपुट आणि आउटपुट त्याला जर चेक करायचं असेल, प्रत्येक लाईन नंतर काय आउटपुट त्या ठिकाणी मिळतंय ते जर बघायचं असेल, त्यासाठी या ठिकाणी हा इंटरप्रिटर काय केला जातो? त्या ठिकाणी यूज केला जातो. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट इन युअर प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट. नाउ नेक्स्ट थिंग